हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू मराठी प्रोग्रामर.in. तर आपण पाहतोय कंट्रोल स्टेटमेंट्स इन C++. तर या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये पाहिलं की लुपिंग स्टेटमेंट्स आणि ब्रांचिंग स्टेटमेंट. ब्रांचिंग स्टेटमेंटमध्ये आपण पाहिलं इफ एल्स लॅडर आणि स्विच केस स्टेटमेंट, आणि त्याच्यानंतर लुपिंग स्टेटमेंटमध्ये पाहिलं की फॉर लूप, व्हाईल लूप आणि डू व्हाईल लूप. तर हे ज्यावेळेस आपण लूपचा कन्सेप्ट यूज करतो किंवा ब्रांचिंग यूज करतो त्यावेळेस आपल्याला आपला जो फ्लो आहे तो फ्लो आपल्याला आपल्या पद्धतीने मॅनेज करायचा असेल तर त्यासाठी काही कीवर्ड्स दिलेत. तर त्यालाच आपण काय म्हणतो, ब्रेक, कंटिन्यू आणि गो टू. तर हे तिन्ही काहीतरी स्टेटमेंट आहेत. तर ब्रेक स्टेटमेंट, कंटिन्यू स्टेटमेंट आणि गो टू स्टेटमेंट ह्या तिन्हीचा आपण वापर करतो आपल्या प्रोग्राममध्ये. आपल्या पद्धतीनं आपल्याला जर फ्लो मेंटेन करायचा असेल एखाद्या लूपचा किंवा आपल्या ब्रँचिंगचा तर ते आपण त्याच्या पद्धतीने करतो. एक पर्टिक्युलर कंडिशन चेक करतो आणि त्याच्यानंतर डिसाईड करतो की आपल्याला कोणतं स्टेटमेंट जे आहे ते ब्रेक करायचं आहे, कोणतं स्टेटमेंट कंटिन्यू करायचं आहे, किंवा एखाद्या पर्टिक्युलर ठिकाणी आपला जंप करायचं असेल तर त्यासाठी आपण काय वापरतो, गो टू स्टेटमेंट. जे की आपण ब्रेक, कंटिन्यू आणि गो टू हे तिन्ही पण आपण सी प्रोग्रामिंगमध्ये पाहिलेले आहेत. तर सुरुवातीला बघूया ब्रेक स्टेटमेंट कशासाठी यूज करतो आपण. ब्रेक स्टेटमेंट इज यूज टू ब्रेक द करंट फ्लो ऑफ द प्रोग्राम ॲट द गिवन कंडिशन. म्हणजे सपोज एखादं लूप आहे, लूप एक्झिक्यूट होते, लूप सपोज आपण 100 वेळा रोटेट करण्यासाठी आपण लूप त्याची कंडिशन मेन्शन केली आहे आणि लूप 1 पासून स्टार्ट होते 100 पर्यंत. पण आपल्याला काय करायचं आहे, ॲट पर्टिक्युलर इन्स्टन्स आपल्याला काय करायचं आहे ते स्टॉप करायचं आहे. म्हणजे सपोज आयची व्हॅल्यू ज्यावेळेस 20 होईल त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, तर लूपला ब्रेक करायचं आहे आणि तिथून बाहेर पडायचं आहे. त्यावेळेस आपण काय करतो, तर ब्रेक स्टेटमेंटचा यूज करतो. आपण स्विच केसमध्ये पण यूज केला होता. आपली पर्टिक्युलर केस आहे, केस चूज केल्यानंतर तो पर्टिक्युलर ब्लॉक एक्झिक्यूट झाल्यानंतर आपण शेवटी काय लिहितो, ब्रेक लिहितो. म्हणजे त्या ब्लॉकमधून आपण बाहेर पडतो. म्हणजे कंप्लीट स्विच जे आहे ते कंप्लीट स्विच काय केलं जातं, ब्रेक केलं जातं. तसं लूपमध्ये पण आपण यूज करतो. जर आपण इनर लूपमध्ये यूज केलं तसेच फक्त इनर लूप काय केलं जाईल, ब्रेक केलं जाईल. जर 2 लूप यूज केलेत, आउटर लूप आणि इनर लूप, आणि इनर लूपमध्ये जर आपण ब्रेक केले तर फक्त इनर लूप जे आहे ते काय केलं जाईल, ब्रेक केलं जाईल. त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट आहे की ब्रेकचं स्टेटमेंटचं आपण यूज करून काय करू शकतो, कंडिशन चेक करू शकतो आणि ती कंडिशन ट्रू झाल्यानंतर आपण काय करू शकतो, ब्रेक स्टेटमेंट यूज करू शकतो आणि तो पर्टिक्युलर जो ब्लॉक आहे तिथून काय करू शकतो, टर्मिनेट करू शकतो. द C++ ब्रेक इज यूज टू ब्रेक लूप ऑर स्विच स्टेटमेंट. ब्रेक कीवर्ड इज यूज टू ब्रेक दी लूप ऑर ब्लॉक. तर त्यासाठी आपण काय करतो, ब्रेक स्टेटमेंट जे आहे त्याला ब्रेक कीवर्ड पण म्हटलं तरी चालेल. तो ब्रेक कीवर्ड आपण वापरतो कशासाठी, जर आपल्याला एखादा लूप किंवा स्विच स्टेटमेंट जे आहे किंवा एक पर्टिक्युलर ब्लॉक आहे तो टर्मिनेट करायचा असेल तर. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे कंटिन्यू. तर कंटिन्यू कशासाठी यूज करतो, तर एखादा पर्टिक्युलर कोड जो आहे तो आपला कंटिन्यू करायचा. म्हणजे ज्या पर्टिक्युलर कंडिशनला तिथं कंटिन्यू हा कीवर्ड सापडेल तिथून काय केलं जाईल, तुमचं जे लूप आहे ते कंटिन्यू केलं जाईल. म्हणजे रेस्ट ऑफ द कोड आहे तो रेस्ट ऑफ कोड स्किप केला जाईल आणि परत एकदा त्याचं एक्झिक्युशन स्टार्ट केलं जाईल. तर ते कंटिन्यू कशा पद्धतीने वर्क होतं ते पण आपण प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करणार आहे. इट कंटिन्यूज द करंट फ्लो ऑफ द प्रोग्राम अँड स्किप्स द रिमेनिंग कोड ॲट स्पेसिफाईड कंडिशन. म्हणजे जसं मगाशी आपण काय केलं होतं, आयची व्हॅल्यू 20 झाल्यानंतर आपण ब्रेक केलं होतं. त्या ठिकाणी जर आपण आयची व्हॅल्यू 20 झाल्यानंतर जर कंटिन्यू म्हटलं तर तो त्याच्यानंतर जो कोड असेल तो कोड काय करेल, तो स्किप करेल आणि वरचा जो काय कोड असेल तुमचा तो कोड परत एकदा एक्झिक्यूट करायला स्टार्ट करेल. म्हणजे एक पर्टिक्युलर कोड जो आहे त्या कंडिशनला काय केलं जाईल, स्किप करण्याचं काम केलं जाईल. आणि त्यासाठी आपण काय करतो, कंटिन्यू हा कीवर्ड यूज करतो. जर एखादा लूप असेल तर लूप आपल्याला काय करायचं असेल, कंटिन्यू करायचं असेल, किंवा लूप आपल्याला एखादं ब्लॉक रिपीटेडली एक्झिक्यूट करायचं असेल, स्किप करून वरचा ब्लॉक परत एकदा एक्झिक्यूट करायचा असेल तर आपण काय करतो, कंटिन्यू स्टेटमेंटचा यूज करतो. आणि त्याच्यानंतर लास्ट आहे गो टू स्टेटमेंट. तर आपल्याला एखाद्या पर्टिक्युलर ठिकाणी जर जंप करायचं असेल तर त्यासाठी आपण काय करतो, गो टू स्टेटमेंटचा यूज करतो. तर गो टू स्टेटमेंटमध्ये काय होतं आहे, एक लेबल दिलेलं असते आणि त्या लेबलवरती आपण काय करतो, गो टू आणि त्या लेबलचं नाव देतो. मग ती लेबल आपण कुठंतरी मेन्शन केली असेल आपल्या प्रोग्राममध्ये तर त्या ठिकाणी जंप करायचं काम केलं जातं. द C++ गो टू स्टेटमेंट इज ऑल्सो नोन ॲज जंप स्टेटमेंट. म्हणजे एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जर जंप करायचं असेल तर त्यासाठी आपण काय करतो, गो टू स्टेटमेंट यूज करतो. जे की आपण सीमध्ये पण यूज केले आणि C++मध्ये पण यूज करतो. इट इज यूज टू ट्रान्सफर कंट्रोल टू दी अदर पार्ट ऑफ दी प्रोग्राम. म्हणजे काय, ज्या ठिकाणी त्याला गो टू आणि त्या पर्टिक्युलर लेबलचं नाव सापडेल तिथून डायरेक्टली काय करेल, तो जंप करेल त्या लेबलवरती आणि तिथून कंट्रोल रिटर्न केला जाणार नाही. जर आपण रिटर्न केला, आपण तिथं पण गो टू लिहिलं आणि त्या पर्टिक्युलर लेबलचं नाव दिलं तर कंट्रोल रिटर्न होईल. पण आपण डायरेक्टली फक्त जंप केले आणि तिथून प्रोग्राम नॉर्मल एक्झिक्युशन करतोय तर त्याच्या खालचा प्रोग्राम एक्झिक्यूट होईल, परत एकदा वरचा कोड एक्झिक्यूट होणार नाही. म्हणजे आपण जंप करतोय डायरेक्टली एका पर्टिक्युलर लेबलवरती. इट unconditionally jumps to the specified label.
इट कॅन बी यूज टू ट्रान्सफर कंट्रोल फ्रॉम डीपली नेस्टेड लूप ऑर स्विच केस लेबल. म्हणजे आपल्याला एखाद्या पर्टिक्युलर ब्लॉकमधून किंवा नेस्टेड लूपमधून जर बाहेर यायचं असेल कुठंतरी एका पर्टिक्युलर लेबलवरती, तर त्यासाठी आपण काय करतो, तर गो टू स्टेटमेंटचा यूज करतो. आणि त्यासाठी गो टू हा कीवर्ड दिला आहे आपल्याला लँग्वेजमध्ये C++मध्ये. त्या कीवर्डचा वापर करून आपण काय करतो, तर एका पर्टिक्युलर लेबलवरती जंप करतो. तर हे तिन्ही ब्रेक, कंटिन्यू आणि गो टू स्टेटमेंट आहे. त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन आपण बघूयात. तर सपोज काय करायचं आपल्याला, की एक लूप घेतो मी फॉर I इज इक्वल टू 1, I इज लेस दॅन ऑर इक्वल टू 10, I प्लस प्लस. आता आय हा व्हेरिएबल आहे, तो कुठं डिक्लेअर करावा लागेल, तर मी काय करतो, ह्या सेम लाईनलाच डिक्लेअर करतो इंट आय. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सपोज काय करतो मी, आयची व्हॅल्यू प्रिंट करतो. काय करतो आहे, आयची व्हॅल्यू प्रिंट करतो आहे. सपोज व्हॅल्यू ऑफ आय इज, जे काय व्हॅल्यू असेल ते प्रत्येक वेळेस आपल्याला इथं प्रिंट होईल. त्याच्यानंतर आयची व्हॅल्यू आणि शेवटी आपण काय घेऊया, एंड एल. तर आता ह्याला एक्झिक्यूट करून बघूया, सेव्ह करूया, कंपाईल करू. व्हॅल्यू ऑफ डबल कोट मिसिंग. एक्झिक्यूट करू. व्हॅल्यू ऑफ आय इज 1 2 3 4 5 अप टू 10 आपल्याला प्रिंट झाले. आता काय करायचं आहे मला, इथं कंडिशनने काहीतरी चेक करायचे. काय करायचे, कंडिशन चेक करायचे. जर आयची व्हॅल्यू आय इज इक्वल टू सपोज 10 झालं, सपोज 5, आपण 10पर्यंत करतो आहे 5. आयची व्हॅल्यू ज्यावेळेस 5 होईल त्यावेळेस काय करायचं आहे मला, माझं जो काय लूप आहे ते काय करायचं आहे, ब्रेक करायचं. काय करायचं आहे, ब्रेक करायचं आहे. इफ आय इज इक्वल टू 5 देन ब्रेक. नसेल तर आपली आयची व्हॅल्यू जी आहे ती प्रिंट केली जाईल. कंपाईल करूयात, एक्झिक्यूट करू. आपल्याला 4पर्यंत प्रिंट झालं. 5ची व्हॅल्यू, जी आयची व्हॅल्यू 5 आहे ती प्रिंट झालेलं नाही. म्हणजे काय झालं, की सपोज पहिल्यांदा आयची व्हॅल्यू आहे 1, आय 1 इज लेस दॅन इक्वल टू 10, कंडिशन ट्रू झाली. आतमध्ये आलो, आय इज इक्वल टू 5 चेक केलं की 1 इज इक्वल टू 5 आहे का नाही आहे. तर खाली आलो, आपली आयची व्हॅल्यू प्रिंट केली. परत वरती गेलो, आय प्लस प्लस आयची व्हॅल्यू किती झाली, 2 झाली. 2 इज लेस दॅन 10 आहे का, आहे. आतमध्ये आलो, 2 इज इक्वल टू 5 आहे का, नाही आहे. खाली आलो, आयची व्हॅल्यू प्रिंट केली. असं कधीपर्यंत, 4पर्यंत. 4 इज लेस दॅन इक्वल टू 10 आहे का, आहे. आतमध्ये आलो, 4 इज इक्वल टू 5 आहे का, नाही आहे. तर आपण खाली आलो, आयची व्हॅल्यू जी आहे ती प्रिंट केली. परत वरती गेलो, आय प्लस प्लस झाला. आयची व्हॅल्यू किती झाला, आता 5 झाली. 5 इज लेस दॅन इक्वल टू 10 आहे का, आहे. आतमध्ये आलो, 5 इज इक्वल टू 5 आहे का, आहे. आतमध्ये आलो, ब्रेक झालं. म्हणजे आपलं जे लूप आहे ते कंप्लीट लूप काय होईल, ब्रेक होईल. म्हणजे आपल्याला जे व्हॅल्यू प्रिंट झाले आहेत त्या व्हॅल्यू आपल्याला 4पर्यंतच प्रिंट झालेल्या बघायला भेटते. तर हे आपण, जर आपल्याला कंप्लीट लूप जर ब्रेक करायचं असेल तर त्यासाठी आपण काय करतो, तर ब्रेक स्टेटमेंट यूज करतो. ह्याच ठिकाणी सपोज जर आपण काय यूज केलं, कंटिन्यू स्टेटमेंट यूज केलं. काय केलं, कंटिन्यू स्टेटमेंट यूज केलं. तर आता काय होतं आपण चेक करूया, कंपाईल करूयात, एक्झिक्यूट करू. तर आपण बघू शकतो 1 2 3 4पर्यंत प्रिंट झाले. पण आयची व्हॅल्यू ज्यावेळेस 5 होते त्यावेळेस 5 प्रिंट होत नाही. म्हणजेच काय होतं आहे, आय इज इक्वल टू 5. ज्यावेळेस आयची व्हॅल्यू 5 असेल, 5 इज इक्वल टू 5 होईल त्यावेळेस काय कंटिन्यू म्हणतं आहे. म्हणजे परत वरती जातं आहे, आयची व्हॅल्यू किती होते, 6 होते. 6 इज लेस दॅन 10 ट्रू होईल. आतमध्ये 6 इज इक्वल टू 5 आहे का, नाही आहे. तर खाली येऊन 6 प्रिंट होईल. म्हणजे आपण इथं बघू शकतो 5 आपलं प्रिंट झालं नाही. म्हणजे रेस्ट ऑफ दी कोड आहे तो कोड काय केला, स्किप केला ज्यावेळेस आपण कंटिन्यू स्टेटमेंट यूज केलं त्यावेळेस. तर ब्रेक कशासाठी यूज करतो, पर्टिक्युलर ब्लॉक आपल्याला टर्मिनेट करायचं आहे. म्हणजे लूप आहे ते कंप्लीट लूप जर टर्मिनेट करायचं असेल तर ब्रेक यूज केलं. कंटिन्यू कशासाठी यूज केलं, तर आपल्याला खालचा जो काय कोड आहे तो कोड स्किप करून आपल्याला परत जे एक्झिक्युशन कंटिन्यू करायचं असेल तर कंटिन्यू यूज करतो. आणि लास्टचं आहे गो टू स्टेटमेंट. तर गो टू कीवर्ड यूज करतो आणि त्याच्यानंतर त्याचं एक लेबल देतो. आपण म्हणूया लेबल 1. ठीक आहे. तर लेबल 1 दिलं आणि आपल्याला काय करायचं, ज्यावेळेस आयची व्हॅल्यू 5 होईल त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, त्या पर्टिक्युलर लेबलवरती जंप व्हायचं आहे. मग इथं सपोज मी काय दिलं, लेबल दिलं, लेबल आणि त्याच्यानंतर इथं काहीतरी प्रिंट करूया मेसेज की आपण बाहेर आलो आहे म्हणून, आउट ऑफ दी लूप आणि सी आउट. गो टू लेबल लेबल 1.
ज्यावेळेस आपल्याला आयची व्हॅल्यू 5 होते त्यावेळेस आपण काय करतोय त्या लूपमधून बाहेर येतो आणि जो आपला जो कोड आहे आउट ऑफ द लूप हा कोड काय होतोय एक्झिक्यूट होतोय. म्हणजे इथं काय होतंय की ज्यावेळेस आयची व्हॅल्यू 5 होईल, पहिल्यांदा आयची व्हॅल्यू 5 झाल्यानंतर आपण ब्रेक यूज केलं होतं, कंप्लीट लूप ब्रेक केलं होतं. त्याच्यानंतर आयची व्हॅल्यू 5 झाल्यानंतर आपण कंटिन्यू यूज केलं, तर कंटिन्यू केल्यानंतर ते काय केलं लूप आपलं कंटिन्यू झालं आणि ज्यावेळेस आपण गोटू दिलं आणि त्याच्यानंतर एक लेबल दिला, तर ते लेबलचं जे नाव आहे ते लेबलचं नाव काही असू शकतं, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही नाव इथं देऊ शकता. पण कंडिशन काय आहे की इथं जे नाव दिले तेच इथं तुमचं लेबलचं नाव असायला पाहिजे. मग ज्यावेळेस आपण गोटू आयची व्हॅल्यू 5 झाल्यानंतर 5 = 5 झालं की आपण काय म्हणतोय गोटू लेबल 1 आणि इथं आल्यानंतर आपण काय करतोय आपला जो काय कोड आहे तो आपण परत कंटिन्यू करतोय. मग मी तुम्हाला मगाशी सांगितलं तसं की ज्यावेळेस आपण एका पर्टिक्युलर ठिकाणी जंप करतो, जंप केल्यानंतर आपला कंट्रोल परत रिटर्नवरती जात नाही. कंटिन्यूमध्ये कसं होतं की परत कंट्रोलवरती पाठवला जातो आहे आणि आपलं एक्झिक्युशन कंटिन्यू होतं तेवढा पर्टिक्युलर ब्लॉक स्किप करून. पण याच्यामध्ये तसं नाही होतं. याच्यामध्ये काय होतं आहे की आपण जिथून जंप केले तिथून कंट्रोल रिटर्न त्या ठिकाणी केला जात नाही. जर आपण इथं पर्टिक्युलर एखादं लेबल दिलं, गो टू लेबल म्हटलं, इथं म्हटलं की गो टू आणि लेबल 2 केलं, लेबल 2 आणि सपोज इथं लेबल दिलं, तर ह्या ठिकाणी पण आपण काय करू शकतो परत कंट्रोल आपला वरती पाठवू शकतो. पण आपल्या ऑटोमॅटिकली कंट्रोल जो आहे तो रिटर्न पाठीमागं केला जाणार नाही. तर ह्या आहेत ब्रेक, कंटिन्यू अँड गो टू स्टेटमेंट्स इन C++ प्रोग्रामिंग लँग्वेज. तर या व्हिडिओपर्यंत एवढंच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी प्रोग्रामर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.